मानवी शरीराची संरचना म्हणजे एक न उलगडणारं कोडं. धकाधकीच्या जीवनात माणूस यंत्र झाला आणि त्याच्या शरीराचं तंत्रच बिघडलं. चुकीचा आहार, विहार आणि व्यायामाच्या अभावामुळे आज ऐन तारुण्यात विविध स्नायूंचे, सांध्यांचे व मणके विकाराने अनेकांना ग्रासलंय. अनेक वर्षांपासून अशा व्याधींनी ग्रस्त असलेल्या लाखो रुग्णांसाठी कायरोप्रॅक्टिक उपचार पद्धती वरदान ठरत आहे. प्राचीन वैद्यकशास्त्र, आयुर्वेद आणि आधुनिक कायरोप्रॅक्टिक चिकित्सा यांची सांगड घालून अनेक रुग्णांच्या आयुष्यात आनंद पेरणारे आधुनिक जगतातील धन्वंतरी म्हणजे सुविख्यात कायरोप्रॅक्टिशनर डॉक्टर रवी शिंदे. असंख्य रुग्णांना असाध्य अशा हाडांच्या मणक्याच्या व्याधीतून चुटकीसरशी व्याधीमुक्त करण्यात त्यांचा हातखंडा आहे. विशेष म्हणजे हे सर्व उपचार ते विना औषध व विना शस्त्रक्रिया करतात. जपान व UK येथून घेतलेल्या आपल्या वैद्यकीय शिक्षणाचा उपयोग करून ते गेली 15 वर्ष महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशविदेशातील रुग्णसेवेसाठी अविरतपणे कार्य करत आहेत. ग्रामीण भागातील सामान्य शेतकरी कुटुंबातील हा तरुण पे बॅक टू सोसायटी ह्या ब्रीदवाक्याप्रमाणे काही गरीब आणि गरजू रुग्णांना मोफत सेवा प्रदान करतो आणि याच उद्देशाने स्थापन केलेल्या त्यांच्या कुर्मायू फाउंडेशन या संस्थेने अल्पावधीतच नावलौकिक प्राप्त केलाय. जाणण्या शतायूचे तंत्र, जपा आरोग्याचा मंत्र असा आरोग्याचा जागर करणारा हा अवलिया म्हणजेच डॉक्टर रवी शिंदे.